नमस्कार, नंदाच्या रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चाकवताची भाजी। तर ही भाजी मी 3-4 पाण्याने धुवून घेतलेली। याची पानं ही जरा अशी असतात लांब सडक, पिंपळाच्या पानागत असतात। अशी छान लागते याची भाजी। हे बघा, अशी पानं असतात मस्त, अशी निवडून घ्यायची, खोडून धुवून वगैरे स्वच्छ घेतलेली आहेत ही पानं। आता आज आपण ह्याची भाजी करणार आहोत। याची भाजी जरा पातळ करणार आहोत, छान लागते। त्यासाठी साहित्य घेतलेले आहे, हे मी अख्खे शेंगदाणे घेतलेले आहेत, ही तुरीची डाळ धुवून घेतलेले, जिरं, लसूण, मिरची, मीठ आणि हळद। तर प्रथम आपण हे कुकरमध्ये लावणार आहोत ही भाजी। त्यासाठी ही डाळ आणि भाजी कुकरमध्ये टाकणार आहोत। डाळ टाकली प्रथम आणि ही भाजी टाकली कुकरमध्ये। आणि हे शेंगदाणे पण टाकणार आहोत अख्खे। आणि 1-1.5 वाटी पाणी टाकून ही डाळ आणि चाकवताची भाजी ही शिजवून घेणार आहोत। आणि ही कुकर ठेवून दिली। 1-2 शिट्या झाल्या की कुकर उतरायचा। आता कुकर लावून झाल्यावर आपण हे मिरच्या, लसूण आणि हे जिरं हे इथं ठेचून घेणार आहोत ह्याच्यात। आता आपला कुकर पण थंड झालेला आहे, कुकर आता काढून घेऊया। शिजून तयार झालेलं आहे। आता आपण ह्याला फोडणी देऊया। आता हे झालेलं आहे, आता थोडंसं आपण हे जरा असं घाटून घेऊया, म्हणजे पालेभाजी जरा बारीक होईल, पातळ। आता हे आपलं थोडंसं असं मऊ झालेलं आहे घाटून। आता आपण फोडणी देऊया। त्यासाठी पॅन ठेवलेलं आहे, गॅस ऑन केला। टोमॅटो नको टाक, तेल टाकूया। पॅन तापत आलेलं आहे, मोहरी टाकूया आणि लसूण टाकू। हे ठेचा केलेला कुटून घेतलेला हे टाकलं। आता लसूण पण लाल झालेलं आहे। आता आपण हे कुकरला लावलेलं सर्व टाकून घेऊया। हळद टाकली, मीठ टाकलं आणि आता पाणी टाकूया। आणि आता हलवून घेऊया। आता 1-2 उकळी येईपर्यंत जरा झाकून घेऊया, जरा झाकून घेऊया। आता 10 मिनिटं झालेले आहेत, आपण बघूया। हे बघा किती छान कलर पण आलेले आहे आणि झालेलं पण आहे। गॅस बंद करूया, खाण्यास तयार आहे चाकवताची पातळ भाजी। हे कलर पण छान आलेला आहे।
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. थँक्यू.